तुझे टेक्निक्स दाखव, तुझे स्किल्स दाखव मातशे उडकी मारपाचे. आडी काहीतरी वेगळा काहीतरी दाखव. तरी बबलीचे स्किल्स बघ असे जम्प करपाचे. आणि गल्ली आता स्किल. हॅलो काय कशा आहात बरे माय. बघ आमचा पालयाचा देऊळ गेला आणि आता आम्ही वयतू तू जात्रेक वयतू केरी आजोबाच्या जात्रेक. आजोबा देवस्थानाची जत्रोत्सव जात्रा आणि थंय आम्ही वयतू. हो विनायक पालयेकर पुढे बघ गाडी तर हे वाटलं नाही तर खरं रे असे काय ते. आणि पण आता ट्राफिक मरे कितक्या ट्राफिक घे वरान कितक्या गाडी रे शी बाहेर चला मला बेजार दिलो म्हणून आम्ही आता वयतू दनपारच्या जात्रेक वयतू आम्ही. ती जात्रा 2 दीस असता न्हू रे. 2 दीस आणि ह्यो विनायक पालयेकर गाडी चलयता आणि हे फाटल्यान हे बघ लक्ष्मण शिंदे, हर्ष पालयेकर आणि शुभम शिंदे. आणि आता आम्ही जात्रेक वयतू. आत्ता आम्ही भायर सरलो जेवण भायर सरलो. 2023 4 फेब्रुवारी म्हटल्यार काल जात्रा स्टार्ट जाली आणि आज 5 फेब्रुवारी आज आयतार. खूप गर्दी आसली बरेच गाडी आहे शी कितके गाडी आहे. गेल्या वर्षात तरी कमी आसली पण ह्या वर्षा खूपच गर्दी आसली गाडयांची. म्हटल्यार बघा कितको लोक येता आणि खंयसून लोक येता. खूप खंयसून लोक येता म्हटल्यार आसा खंय केरी पेडणे गोवा आणि थंय बिचाच्या सायडीकच केरी जो बीच हा त्याच्या सायडीकच तो देवूळ आसा. म्हणजे आता आम्ही वयतलो. जात्रा बरी भरल्या थंय बरी मोठी जात्रा असता आणि मेन म्हटल्यार ती फेब्रुवारीन जात्रा असता. म्हटल्यार लास्ट एंड सोंपता जात्रा थंय लास्ट जात्रा कशी ती फेब्रुवारीन. हरशी जात्रा बीन असतात ते डिसेंबरान नोव्हेंबरान अशी जातात पण ही आता फेब्रुवारीन जात्रा जी आता 4 तारखेक आता असली काल असली आणि आता 5 तारखेक आता आम्ही वयतू दनपारचे. हो बघा सायडीन आसा बघा आता येयलो ऑलमोस्ट सर्कला कडेन. ह्यो पूल सायडीन गेल्यात कारोंदा महाराष्ट्र ह्या सायडीन गोवा. हयसर फेरीबोट लागा पयली थंय ट्रक दिसता थंय फेरीबोट लागा पयली. फेरीबोटीचो धाको म्हटल्यार हयसून पाली आसून किरण पाणी आसून आरोंदा वचपाक. हयसर मस्त अशी बेस्ट अशी सिनरी दिसता हयसर तुमकां. हे बघा ही न्हंय बघा ती किरण पाण्याची न्हंय. हे वड बघा आणि ही आमची कृष्णा दिसल्ली म्हापशा. तरी बघा ही प्लेस बघा बेस्ट आनी प्लेस थंड अशी शांत सावळेन बरें वचा. आणि हयसर आमचो लास्ट तळ्याचा वाडा आणि हयसर पालया सोंपता. हे भुरगे हय पालया सोंपला आणि हयसून स्टार्ट जाला केरी. कदंबा येता वयता पणजेची कदंबा केरी टू पणजे कदंबा. आणि ह्यो तुम्ही रोड बघता आता आमकां टर्न मारपाचो रायटान वचपाचो आणि लेफ्टान एक रोड गेला थंय साईबाबाचं मंदिर हा आणि एक स्वामी समर्थाचो मठ हा त्या सायडीन. आता वळंडार अशे रस्तात. हे बघा माड बघा काय सीन आसा बघा बेस्ट एक बेस्ट सीन आसा बघा. आणि ह्या तुमकां आर्काटो दिसता फुडें आर्क दिसता रवळनाथ देवस्थान ह्या केरीचा रवळनाथ देवस्थान. आणि हो माझा एक फ्रेंड रावता नंदन केरकर म्हणून थंय तेजो राजवाडो आसा. हो दंदन तो नंदन दिसलो ना आमकां वय काय ना तरी कसं होतं असं 2 असतात एक सायडीन आणि एक सायडीन. आणि आता आम्ही लागी पावलेलो देऊळ बघा तुम्ही रवळनाथाचं देऊळ बघा. सारको बारीक रस्तो हा जर वयसून वचपाक. आम्ही भितुरल्यान येयलेलो आसू एक मेन रोड ना ह्यो भितरल्यान वचपाचो हा. फाटले हळूहळू येतात. कोणाची ओमनी आसा वय. आणि माड बघा माडाची हय कमी ना माडाची कमतरता ना कितके माड बघ कितके माड आसा ह्या सायडीन. हो आकाश कंदील अजून आसा कितके खूप माड आहात बघा. आणि बेस्ट अशी प्लेस आसा हय गाडी आता गावकाच वचूंक जाय. आणि आता आम्ही लागी पावलेलो आहो थोरलेबाग केरी.
आणि बघा हे पोरसून लायलेला लोकांनी भितर काय दिसता कसं बारीक रस्तो जाता खूप खरा आहात मरे. आणि आता आम्ही लागी पावलेलो आहो सारखेच लागी पावलेलो आहो एंडाक पावलेलो आहो आणि ह्योच रोड तुमकां बिचार वचपाक आणि देवूळ वचपाक बिचाच्या सायडीकच देवूळ आसा आणि बेस्ट अशी प्लेस आसा ती तुमकां गेल्या उपरांत आता कळटला. आता जात्रा सो दुकानां बीन आसतली ही बघा गर्दी हय आता तरी कमी आहे राती येयशे जाल्यार बऱ्याच जाल्यार जाल्ल्या तितकी गर्दी आसली हय येवपाकच मेळता नासला. लोकां दिसतली येताना गणपती अजून सुद्धा जात्रा म्हटल्यार केरी मोठी जात्रा आहा ती बघा अजून सुद्धा लोक येतात 2 दीस आसता ती गणपती सुद्धा लोक वयतात म्हटल्यार बघा. आणि अजून जाता स्टार्ट ह्यो जो आर्काटो आर्क हे कोण वळखीचे दिसतात श्री देव आजोबा संस्थान आणि आर्काटो आणि अजून जात्रा स्टार्ट जाता हे बघा बघित राहा अजून. दनपारची जात्रा पण गर्दी सुद्धा बघा बघा खूप काय काय 50 रुपयाचा सेल लागलेला. हे गेमिंग स्टार्ट झाले बॉल गेम बघा कितकी शॉप आयलेली आहात दनपार असलं तरी कितकी गर्दी असा. बीच सायडीन गाडी घाल आता गाडी आम्ही पार्क करतो. आम्ही पावलेलो जात्रेक पावलेलो दनपारचे येयलो पण पावलो आता आम्ही थंय भितून पयलीं देवळान वयतलो आणि मागीर तुमकां जात्रा फिरयतलो. चल रे हे बीच हा त्या सायडीन बीच हा हे दिसा तो फूल बीच लायन आणि थंय थंय देवूळ आसा कितकी जात्रा भरलेली हा बघा फुडें. दादा तनवडे खाज्याचे व्यापारी खाजा बिजा इल्लेला आमचा फेवरेट डायट खाजा इल्लेला आसा हयसर सात्विक डायट खाजा ते वय सगळे इल्लेले आहात विनायक पालयेकर हर्ष पालयेकर शुभम शिंदे आणि लक्ष्मण शिंदे फाटल्यान येतात आम्ही सगळे मेळान जात्रेक वयतू. आता आम्ही भितून वयतू आणि तुमकां दाखयतू देवूळ. आम्ही देवळाकडे आता पावलेलो असो देवळाच्या भायर उबो असो मंडपान उबो असो आणि गर्दी अजून गर्दी हा बघा गर्दी आसा तशी बारीक. आणि हा ह्यो जो जत्रोत्सव हा तो 74वा जत्रोत्सव हा 74 74 जत्रोत्सव श्री देव आजोबा देवस्थान. आणि हे बघा तुम्ही केळीचे घड आणि हे बघा तुम्ही केळीचे घड बघता थंयसर म्हणल्यार केळीचे घड जे भक्त असतात म्हणजे आजोबा देवाचे जे भक्त आहेत ते जे नवस असतात त्यांचं तेव्हा ते नवस मागतात आणि केळीचे घड जात्रे दिसा केळीचे घड हाडून देतात तशीच छाल दितात आणि नाल म्हण हे बघा केळीचे घड कितके बघा असं. तर हेच्या वयल्यान आमकां कळटा की भक्त जे आहात कितकी आस्था आहा त्यांची ह्या देवाचेर देव आजोबाचेर. तर आता आमी देवळान भितून वयतू भितून या रे पांयां पडून या तुमकां दाखयतू भितून. आम्ही भितर पांयां पडून इल्लो आसू आता आमी मातशी जात्रा भोंवतू
बघूया काय बरं दिसतं. कृष्णा भेलपुरी सेंटर, गोबी मंचुरियन सेंटर, खूप काय काय दिसतं याचं. अरे काय म्हणते जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग त्याचे सिनेमॅटिक शॉट्स. अरे राजू भैया, राजू भैया, राजू भैया, राजू भैया गोबी मंचुरियन सेंटर. तो बाजारात होते. हे भैया जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग. बाबली भाई त्याला किती विचार काय किती पैसे आडलं. हा म्हटलं बाबा आपण वैता म्हणता भितून जम्पिंग काय म्हणत नाही का, काय म्हणतं, काय म्हणतं त्याला विचार त्या का विचार काय त्या म्हणत. जम्पिंग का जम्पिंग जम्पिंग किती घेते का विचार, किती घेतात ते विचार. आता बबली आमचं जम्पिंग करता होता, जम्पिंग जपांग काहीतरी आला आता काय माहिती बघ्या आता तितके उडकी होतं. मजा करतो आता बबली. चल मारे वैता आल्या, चल चल लत्त गिरा, चल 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 अजा मारे वैता तो यो मॅनेजर जम्पिंग जपांगाचो मॅनेजर. हां ओनर जम्पिंग जपांगाचो ओनर. मजा येता भुरग्यांक बघा कशी मस्ती करतात, मजा करतात. आता आमचं बबली वयतलो, तू वयता कसं वयताला. चल चल बबली, बबली चल, बबली कामान हात दिया हात दिया हात दिया हात दिया हात दिया. अरे आधी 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 चल भाई कामान, चल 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 घेतलं चल चल. बबलीक भेटी का बोलला, बबलीची लाज गेलेली. बबली असा करतो. चल बबली सांग दे कांच नटन विचार, नटन विचार. अय तू बेस्ट बेस्ट जम्प केला, बेस्ट जम्प केलं. व्हेरी गुड. नाव काय तुझा? रोहन, रौनक. व्हेरी गुड. रेडी ओके चल चल बेगीन बेगीन चल. तर म्युझिक म्युझिक घालतो आता व्हिडिओ. बबली गेलेला आता आमचं. पुढे पुढे तू येतं, तू येतं. मग आता उमेद येता पण पण त्याची कॅपॅसिटी ना ओके. तुझं काय म्हणणं आहे आमचे पण लहान असताना की लहान असतानाचे काय सांग. आधी आमचे लहान असतानाचे याद तुझे ताजे झाले. असला असला मरे यो मोठा हल्लो पट्ट्या बा यो बघ काय करतो तो. वा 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 त्याचा तोंड मोठी काय ते सांग मरे काय काय सांग सांग काहीतरी. उलटी करायची भीतर त्याला धुता लागतं. बबली उडके बाबा कसं वानर कसं उडके मारता. बबली भूक लागली की सांग. फाटल्याने तुझ्या गोबी मंचुरियन सेंटर आहे राजू भैया गोबी मंचुरियन. डान्स डान्स घे डान्स घे डान्स घे. आणि तू तुझे टेक्निक्स दाखव, तुझे स्किल्स दाखव. माझे उडकी मारपाचे. आडी आडी काहीतरी वेगळा काहीतरी दाखव. तरी बबलीचे स्किल्स बघ असे जम्प करपाचे. आणि गल्ली आता स्किल तरी आता बाहेर ये. चल खूप पुढे झाला तुझा.
चल भाई रे जात्रा बघपाची आमकां आतां खूप बदलली आमकां बघपाक खूप बदलली पण आम्ही भितर वचूंक शकलो ना कित्याक आतां आमी मोठे जालो हे हांकां दाडी येयले अजून येऊन ना पब्लिक कसा दिसला तुका एकदम बरा घुवाळा हो आता उलटी बीन करते ना मरे काय खातलं खातले काय हा दनपार झालेली म्हणजे जात्रा आमची कमी दिसता गोबी मंचुरियन सेल 150 सेल 150 रुपया केणी बघा वर्षी बी दिलेली अजून आणि हा सर खाजा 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 घेऊन जा आमकां खाजा घेऊन जा खंय घेता तर हे असली जात्रा आता आम्ही खाजा घेतो चवड कर खाजा खाजा घे मरे आमचं फेवरेट खाजा कशी बबली ना हात मारलेलो आता सुक्या खाजा खाता हे खाजा खातात यावाला खाजा पुरं श्री दादा तानावडे खाजाचे व्यापारी स्पेशल जिलेबी स्पेशल गहू लाडू मूग लाडू सुतरफेणी खूप काय काय मिळतं आणि हो मात्र आमचो खाजा घेता स्पॉन्सर खाजा स्पॉन्सर करता पैसे आलेले येईन ना बाहेर हा पाचशेची बबली तू काय सांगतलं कसं येईल तुका माझ्या जात्रेक मजा येईल एकदम एन्जॉय केलं तू काय एन्जॉय केलं चला तर बरं बरं थँक्यू आता आम्ही घरा येतो रात्री गेलो आमकां मजा येयली खाजा बी घेतला आम्ही पाया पडलो खाजा बी घेतला आता आम्ही घरा येतो चला तर चला बाय बाय ही आली आमची आजोबाची जात्रा मजा येईल ना जात्रेक तरी दनपारची आम्ही येऊ जात्रा बरी सर आजची हरची खबर हा पण गर्दी असली काल ना काय येतलो असलो हे खंय गेले येतात मरे आमची आता गाडी रेडी आहात आम्ही वचपाक आता असू खूप मजा येयली आता आम्ही वचपाक आमची हे गाडी रेडी आहात तर आता आमचो बबली हर्ष पालेकर हा तो आभार प्रदर्शन करतलो हर्ष पालेकर कृपया स्टेजवर येणे तुम्ही आमच्या ब्लॉग बद्दल धन्यवाद आणि आमच्या ब्लॉगाला सबस्क्राईब करा लाईक करा आणि कमेंट करपाक विसरा बबली ब्लॉग न्हू तो कळ्या लॉग तो लॉग कळ्या ब्लॉग काय ब्लॉग लॉग तो लॉग VLOG लॉग कळ्या तर बरं पाहुणा न्हू चला फुडल्या लागान मेळया चला टाटा तर आता आम्ही वयतू गाडी आमची स्टार्ट झाली आहे परत पालया वयतू हे बघा हयसून आमकां रायट घेवचो पडटलो लेफ्ट वयची जाल्यार तेरेखोल पावतले फेरी पॉयंटार तेरेखोल पावतले आनी रायट गेल्यार आमी पालया पावतलो ही न्यू इंग्लीश हायस्कूल केरी तुमी स्कुलान बीन वयतात की तुमी केरी करा जाल्यार व्हिडिओ बघा लायक करा स्कुलान बीन गेले जाल्यार जाल्यार बेस्ट जागो केरी बेस्ट प्लेस आसा बेस्ट विलेज आसा केरी म्हणून माड घे म्हणून आनी बीच बीन आहा